उन्हाळा सुरू झाला की आपल्या जीवाची नुसती लाहीलाही होते, आपल्याला खूप गरम होतं. प्रत्येकाला ह्या उन्हाळ्याचा कमी जास्त त्रास होतच असतो, लहान मोठे असो कुणी असो. तर मग आपल्याला कधी घाम फार येतो, कुणाला घामोळ्या येतात, कुणाला खूप गरमी सहन होत नाही, कुणाच्या पोटात आग पडते, तर कुणाला बद्धकोष्ठतेचा त्रास होतो, कुणाचे केस ड्राय होतात, कुणाची स्किन ड्राय होते, डोळे जळजळ करतात, अनेक प्रॉब्लेम निर्माण होतात, समस्या निर्माण होतात. मग त्यावर आपण अत्यंत गुणकारी असे आपल्या घरातल्याच वस्तूंचे सरबत, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, वेगळ्या वेगळ्या गुणधर्माचे, पण आपल्याला पोटाला थंडावे देणारे सरबत आपण प्रतिभा फिरोदियाज किचनमध्ये पाहणार आहोत. आणि शिवाय याचा खर्चही फार नाही हो, खर्चही कमी आहे. तर आपण उन्हाळ्यामध्ये आपल्या पोटाला जो थंडावा देणार आणि आपला उष्माघात कमी करण्यासाठी जे सरबत बनवणार आहोत, त्यासाठी मी येथे गुळ पाणी घेतलेलं आहे, सब्जा भिजून घेतलेला आहे, हे जिरं भिजून घेतलेलं आहे, हे बडीशेप भिजून घेतलेले आहे, हे धने भिजून घेतलेले आहेत, हे आमसूल भिजून घेतलेले आहेत, ही चिंच भिजून घेतलेले आहेत. त्यासोबत आपल्याला लिंबाच्या फोडी हव्यात. इथे मी तुळशीची पानं आणि पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. आता तुम्हाला जर गुळ नको असेल तर तुम्ही पत्री खडी साखरेचा पण वापर करू शकता. तर ही खडी साखर अशी दुकानात मिळते, साखरेऐवजी तुम्ही ही वापरा. आणि सैंधव मीठ घेतलेलं आहे आणि त्यासोबत आपल्याला महत्त्वाची जलजिरा पावडर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे लिंब नसतील तर त्यासाठी मी इथे ही लिंबू शरबतची पावडर घेतलेली आहे. ही बऱ्याच ठिकाणी आपल्याला उपयोगी येते, याचं पटकन लिंबू शरबत करता येतं. तर या लिंबू शरबतची उन्हाळ्यामध्ये बनवा लिंबू शरबतची पावडर, ही रेसिपी मी टाकलेली आहे, ती पण तुम्ही अवश्य पहा. तसंच या जलजिऱ्याच्या पावडरची रेसिपी पण मी टाकलेली आहे. जलजिरा पावडर करूनच ठेवा, ते पण खूप ठिकाणी आपल्याला उपयोगी पडते, चाटमध्ये टाकायला, पाणीपुरीमध्ये टाकायला. आता ह्या सगळ्या सरबतांमध्ये आपण हे जलजिरा पावडर टाकणारच आहेत, कारण यातले पदार्थ आहेत ते आपल्याला पोटाला थंडावा देणारे आहेत. हे गूळ पाणी बनवताना मी साधं पाणी घेतलं आणि बारीक गूळ करून त्या पाण्यामध्ये विरघळून घेतला व हे पाणी मी गाळणीने गाळून घेतलेलं आहे. तसंच हे आमसूल घेतलेलेत मी 2 चमचे, तर हे पण एक 4 तास मी भिजवून ठेवलेले आहेत. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर पदार्थ लवकर खराब होतात, म्हणून उन्हाळ्यात 4 तास जरी हे पदार्थ भिजवले तरी चालतात. तसेच मी हे 2 चमचे धने पण मी भिजवलेले आहेत. हे 2 चमचे बडीशेप मी भिजवलेली आहे. हे 1 चमचा मी जिरा भिजवलेला आहे, सब्जा भिजवलेला आहे. साधारण 2-3 चमचे भिजवायचा. सब्जा हा असा असतो, तर तो तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात किंवा मॉलमध्ये मिळू शकतो. हे ओले आमसूल आहेत, हे तुम्हाला किराणा दुकानमध्ये पण सहज मिळू शकतात. आता या सरबताचा महत्त्वाचा भाग म्हणजे पाणी. आता आपल्याला बर्फ न वापरता माठातलं पाणीच वापरायचं आहे. हे पाणी आपलं तहान तर भागवतो, शिवाय छानपैकी आपले सरबत पण या पाण्यामुळे तयार होतात. तर आपण इथे गुळ पाणी आणि खडी साखरेचा उपयोग करणार आहोत. तर तुम्हाला कुणाला मधुमेह असेल तर तुम्ही गुळ पाणी किंवा खडी साखर न घालता सुद्धा हे सरबत घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला त्याचे नक्की फायदे होतील, हे तुम्ही लक्षात घ्या. ही पत्री खडी साखर अशी येते, तर तुम्ही साधी साखर न वापरता ही पत्री खडी साखर वापरू शकता. मी जेव्हा आम्हाला धने जिऱ्याचं पाणी प्यायचं असतं तेव्हा मी काय करते, रात्री धने आणि जिरे भिजवून ठेवते आणि नंतर ते पाणी गाळून घेते. आणि मग हे धने काय करते, मी फेकून न देता तुम्ही मातीच्या कुंडीमध्ये हे धने टाकले तर मस्तपैकी याची कोथिंबीर पण येते. आता आज मी हे 3ही पदार्थ एकत्र मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. मी नेहमी धने जिरे भिजवून त्याचं पाणी काढून घेत असते. तर आज आपल्याला एक सरबत बनवायचं आहे, म्हणून मी असं हे जिरे, धने आणि बडीशेप एकत्र बारीक करून घेणारे आहे. आता हे 3ही पदार्थ पाचक तर आहेच, पोटाला थंडावा तर देतातच आणि याचं सरबत पण प्यायला अतिशय छान होतं. पोटातली जळजळ कमी होते, डोळ्यांची आग कमी होते. बडीशेप पण आपल्याला माहिती आहे की आपण जेवणानंतर बडीशेप खातो, तर याचं सरबत तर अतिशय सुंदर होतं. हे थोडंसं पाणी गाळून घेऊ आपण, म्हणजे बारीक करायला आपल्याला अडचण नाही येणार. 3-4 ग्लास सरबत करण्यासाठी मी हे 2-2 चमचे घेतलेले आहेत. आता आपण हे बारीक केलेलं बॅटर या काढलेल्या पाण्यामध्ये परत मिक्स करून घेऊ. आता काय होतं, हे धणे बडीशेप आणि जिऱ्याचं सगळा अर्क या पाण्यामध्ये उतरतो आणि हा जो चौथा राहतो तो तुम्हाला फेकून द्यायचा नाही आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, एका ताटामध्ये पटकन पसरून उन्हात वाळवा आणि याची पावडर बनवून तुम्ही मसाल्याच्या डब्यात ठेवून
भाजीमध्ये ही पावडर वापरू शकता, म्हणजे आपले पदार्थही वायाला जात नाही आणि आपलं पूर्ण बेनिफिट मिळतं. या धना जिरा बडीशेपच्या पाणीमध्ये आपल्याला थोडंसं इंदो मीठ घ्यायचं आहे आणि आता आपल्याला आवडीनुसार यामध्ये गुळ पाणी थोडं थोडं मिक्स करायचं. आपल्याला पाहायचं हे चव घेऊन हे किती गोड झालं आहे. आता यामध्ये आपल्याला 2-3 ग्लास आरामशीर होतात. मी चव घेऊन पाहिलेली आहे, गोड योग्य झालेलं आहे. आता तुम्हाला हवं तर तुम्ही जलजिरा पावडर थोडीशी चवीला टाकू शकता, यामध्ये थोडीशी टाकायची आहे. आता यामध्ये मी लिंबू पिळून घेत आहे. लिंबू घातल्याने त्या सरबताची चव अजून छान येते आणि लिंबू एकदम पाचक आहे. आपल्याला केव्हाही मळमळ होत असेल, पोटात दुखत असेल तर आपण पटकन लिंबाचं सरबत पितोच. आता तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही ही लिंबू सरबतची पावडर पण पटकन यामध्ये टाकू शकता. आता यामध्ये धने आणि बडीशेप तुम्ही 2-2 चमचे घेऊ शकता, पण जिरे जे आहेत ते तुम्ही अर्धा चमचा किंवा 1 चमचा घेऊ शकता, कारण जिऱ्यामध्ये कडवटपणा असतो. आपलं सरबत फार कडू होऊ नये म्हणून जिऱ्याचा वापर थोडाच करायचा आहे. आता 1 चमचा सब्जा मी या ग्लासमध्ये घेत आहे. 1 ते 2 चमचे घेऊया आपण. आता हे आपलं धना जिरा आणि बडीशेपचं सरबत तयार झालं आहे. हे भिजवलेले आमसूल आपण हाताने कुस्करून घेऊया आणि याचं असं पाणी काढून घेऊया, किंवा आमसूलचं आगळ पण तयार मिळतं, तुम्ही ते पण वापरू शकता. आता हे राहिलेले आमसूल पण तुम्ही ताटात वाळवून आमटीमध्ये वापरू शकता. तर हे आमसूल जेव्हा तुम्हाला अंगावर पित्त उमटतं, खूप पित्त वाढतं, तर हे आमसूल अतिशय गुणकारी आहे. पित्तावर तर मला पण लहानपणी 8वीत असताना खूप पित्त व्हायचं, अंगावर गांध्या यायच्या. अशा वेळेस हे आमसूलाचं सरबत पिणं अतिशय चांगलं आहे. पोटाला पण थंडावा येतो आणि आपल्या आलेल्या अंगावरच्या गांध्या पण कमी होतात. आपण जे कोकम सरबत बनवतो ते पण हे आमसूलपासूनच बनवलेलं असतं, पण मी आपलं हे घरचं कसं बनवायचं ते दाखवत आहे. आता आपण चवीनुसार यामध्ये सैंधव मीठ घेणार आहोत. आता यामध्ये मी थोडंसं गुळ पाणी आपल्याला हवं तसं मिक्स करायचं आहे आणि हे थंड मटक्यातलं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता हे तुम्ही चव पाहायची किती गोड आहे, किती स्ट्रॉंग आहे ते. हे मी टेस्ट करून पाहिले, आंबट आहे थोडंसं, तर तुम्ही असं आंबट पण पितात, पण मी थोडीशी यामध्ये पत्री खडीसाखर घेत आहे. तुम्ही गुळ पाणी घ्या, पत्री खडीसाखर घ्या. या सरबतामध्ये लिंबू पिळायचं नाही, कारण आमसूल भरपूर आंबट असतं. जर तुम्हाला भूक लागत नसेल, जेवण जात नसेल, तर हे आमसूलचं सरबत पिल्याने तुम्हाला जेवण पण व्यवस्थित जातं. आणि जसं मी सांगितलं तसं हे उन्हाळ्यासाठी अतिशय छान सरबत आहे. हे पण तुम्ही करून पहा. आमसूलच्या सरबतामध्ये सब्जा हा ऐच्छिक आहे, तुम्हाला हवं तर घाला. प्रत्येक सरबतमध्ये तुम्ही सब्जा पण आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. आता हे आमसूलचं सरबत मी सर्व करत आहे. आता आपण तुळशी पुदिन्याचं सरबत बनवूया. आता तुळशीबद्दल तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे की तुळस किती बहुगुणी आहे ते, आणि शिवाय यामध्ये आपण पुदिना टाकतोय, तर पुदिना हा इतका बहुगुणी आहे की तुम्हाला जर डोकं दुखत असेल, सर्दी झाली असेल, पडसं झालं असेल, तर तुम्हाला हे त्याच्यावर अतिशय गुणकारी आहे. आपलं टूथपेस्टमध्ये मिंट असतं, म्हणजेच पुदिना असतो, पेनबाममध्ये पुदिना असतो, तर हे तुमचं पोटाला थंडावा देतो आणि तुम्हाला भूक पण लागते, तोंडाला चव पण येते. तुमची चव गेलेली असेल तोंडाची तर ती पण येते. पुदिन्याने तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पुदिन्याच्या सेवनाने तुमची मुख दुर्गंधी तर कमी होतेच, शिवाय ज्या महिलांना, मुलींना मासिक पाळीमध्ये खूप पोट दुखतं, तर ह्या पुदिन्याच्या सरबताच्या सेवनाने तुमचा पोटदुखीचा त्रास भरपूर प्रमाणात कमी होतो आणि तुम्हाला आराम मिळतो. बऱ्याच जणांना घोळणा फुटणे म्हणजे नाकातून रक्तस्राव होणे, कानातून रक्त येणे याचा त्रास होत असतो. तर हे जे मी आज सरबत दाखवते ते सरबत तुम्ही जर सेवन केले तर त्यामध्ये तुम्हाला नक्कीच आराम मिळू शकतो. माठातलं पाणी घेऊन हे पुदिना आणि तुळशीची पानं आपण बारीक करून घेऊया. आता हे पुदिना आणि तुळशीच्या पानाचं आपण हे मिश्रण गाळून घेऊया. बऱ्याचशा व्याधी तुळशीच्या सेवनाने कमी होतात. अगदी म्हणजे नेहमी सांगतात सकाळी उठून अनुषा पोटी तुळशीची पानं खा म्हणून. आणि आता तर कोरोनाचा काळ आहे, तर हे तुम्हाला सगळं सेवनात ठेवायचं आहे, कारण तुमची श्वासासंबंधीची जी तक्रार आहे तर हे सगळे पदार्थ तुमचे श्वासाचे त्रास कमी करणारे आहेत. तुमच्याकडे लिंबू असलं तर लिंबू पिळा. मी माझ्याकडे हे लिंबू शरबतची पावडर आहे, हे माझ्या गरजेनुसार मी आता पावडर घेते. मला 2
ग्लास सरबत करायचं आहे तर मी 3 चमचे साखर घेते आहे. आपल्याला हे सरबत असं टेस्ट करून पाहायचं. मस्त झालं आहे. थोडंसं त्यामध्ये सैंधव मिठाची गरज आहे. थोडंसं सैंधव मीठ घेत आहे मी. तर यामध्ये तुम्ही जलजिरा पावडर टाकू शकता. जलजिरा पावडर खूपच गुणकारी आहे. माझं तर म्हणणं आहे की तुम्ही प्रत्येकाने ही जलजिरा पावडर घरात करूनच ठेवा. त्याची रेसिपी पण तुम्ही नक्की पहा. आता आपण यामध्ये थोडा सब्जा घेऊया. आता हे चिंच भिजवली आहे. आता आपण चिंचेचं सरबत करून घेऊया. आता याचा असा चिंचेचा कोळ तयार करायचा आहे, म्हणजे असं याचा गर काढून घ्यायचा आहे. आता मला आठवतं आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा खेडेगावात आम्ही मसाल्याच्या भाजीबरोबर हे चिंचेचं सरबत तर तुम्ही नक्की करा. त्याने जेवणाची तर चव येतेच, पण तुम्हाला जे उष्ण पदार्थ खाता ना ते पण बाधत नाही. आता याच्यातलं माठातलं पाणी या कोळामध्ये घेत आहे. आता आपण हा चिंचेचा कोळ गाळून घेऊया. आता हे चिंचेचं पाणी आपण तयार केले ते 2 दिवस फ्रीजमध्ये राहू शकतं, किंवा तुम्ही पाणीपुरीला वगैरे हे पाणी वापरू शकता. आणि मला जेवढं आत्ता गरज आहे तेवढं मी हे पाणी घेणार आहे. बाकीचं मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. थोडंसं सैंधव मीठ घेतलेलं आहे. थोडी जलजिरा पावडर घेतलेली आहे. यामध्ये आपण गुळ पाणी मिक्स करणार आहोत. आता यामध्ये थंड माठातलं पाणी घालणार आहे. आता हे पाहायचं आपल्याला किती प्रमाणात करायचं आहे, गोड आहे, आंबट आहे. तुम्हाला एकदा करायला लागलं म्हणजे हे अंदाजाने बरोबर कळतं. चव घ्यायची आहे. मस्त झालं एकदम. चिंचेचं पाणी तर अतिशय सुंदर. चिंच आंबट असते त्यामुळे यामध्ये लिंबू पिळायचं नाही आहे. आता यामध्ये आपण सब्जा घेऊया. चिंचेचं सरबत सर्व करूया. हे खसचं सरबत आणलेलं आहे रेडीमेड, म्हणजे वाळ्याचं सरबत. पूर्वी काय व्हायचं, उन्हाळा आला की घरोघर वाळ्याच्या काड्याचा अशी गड्डी यायची आणि मग ती माठात टाकली की सगळ्यांना मस्तपैकी सुगंधी आणि थंडावा देणारं पाणी मिळायचं. पण आता लॉकडाऊनमुळे वाळा पण नाही मिळाला आणि एवढ्यात म्हणजे कुठे मिळतो कुठे नाही मिळत. तर मी थोडंसं वाळा सरबत, खसचं वाळा सरबत घेत आहे. हे वाळा सरबत पण अतिशय पोटाला थंडावा देणारा आणि गुणकारी आहे. आपण आता यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घ्यायचं आहे आणि हवं तेवढं खस सरबत आपल्याला मिक्स करायचं आहे. आयत्या सरबतामध्ये साखर असतेच. अगदी थोडंसं मी चवीला सैंधव मीठ घेतलेलं आहे. थोडंसं खस सरबत मी अजून यामध्ये घेत आहे. टेस्ट करून पाहायचं आहे आपल्याला किती स्ट्रॉंग पाहिजे, कसं पाहिजे ते. आता यामध्ये थोडं आपण लिंबू पिळूया, किंवा तुम्ही लिंबू पावडर पण टाकू शकता. लिंबू टाकलं म्हणजे सरबताची चव पण छान येते आपल्याला. आता हा सब्जा तर गुणकारी आहे, पण हा सब्जा गर्भवती महिलांनी तर घ्यायचाच नाही आहे आणि छोट्या मुलांना पण जास्त प्रमाणात द्यायचा नाही आहे. आता हे आपलं वाळा सरबत तयार झालेलं आहे. मस्त कलर पण छान आला आहे आणि आपल्याला प्यावंसं पण वाटतं आहे. मी हा रेडीमेड रोज सिरप आणलेला आहे. पूर्वीच्या काळी गुलाबाची गावरान फुलं यायचे, ते साखरेमध्ये घातले की मस्तपैकी ते गावरान सरबत तयार व्हायचं. पण आजकाल आता हा पर्याय असल्यामुळे आता मी पण हे सरबत बनवत आहे. आता यामध्ये आपण थंड पाणी घेऊया माठातलं. अगदी थोडंसं सैंधव मीठ घेतलेलं आहे. रोज सिरपमध्ये साखर अगोदरच असते त्यामुळे आपल्याला साखर घालायची नाही आहे. आणि यामध्ये आता चवीला आपण थोडंसं लिंबू पिळूया. लिंबाने मस्तपैकी सरबताला छानपैकी चव येते. आता मी टेस्ट करून पाहते. थोडंसं गोडीला कमी आहे म्हणून मी थोडीशी आता यामध्ये एक पत्री खडी साखर घेत आहे. यामध्ये थोडा सब्जा घेऊया. आता सब्जा घेतला आहे आणि आता आपण हे रोज गुलाबाचं सरबत सर्व करूया. आता महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जर तुमच्याकडे ही जर लिंबू सरबत पावडर असेल आणि तुम्ही कुठे गावाला चालला असाल तर एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीत म्हणा किंवा छोट्या डबीमध्ये ही पावडर घेऊन एक स्वच्छ पाणी घेऊन बॉटल घेऊन गेले तर हे कुठेही तुम्ही हे सरबत पिऊ शकता. सब्जा पण थोडासा पुडीत नेऊन त्या बाटलीमध्ये पाण्यात घातला. हे सब्जा मिश्रित सरबत तुम्ही कुठेही पिऊ शकता आणि तुम्हाला उन्हाळ्याचा उष्माघाताचा त्रास होणार नाही. उन्हाळ्यामुळं आपण जे सगळे पदार्थ वापरलेत ते 2-2, 3-3 दिवस वापरायचे नाही. ज्या दिवशी तुम्हाला सरबत करायचं आहे त्याच दिवशी सगळे पदार्थ वापरायचे आहेत, नाहीतर पदार्थ खराब होतात. फक्त चिंचेचा कोळ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात बऱ्याच जणांना लघवीला जळजळ होते, आग होते, तर तुम्ही हे कोणतंही सरबत जरी सेवन केलं तर त्यामध्ये तुम्हाला अतिशय आराम मिळतो. असे हे उन्हाळ्यात पोटाला थंडावा देणारे 6 प्रकारचे सरबत आपले तयार झालेले आहेत. हे पोटाला तर थंडावा देतीलच, पण तुमचं आरोग्यसुद्धा चांगलं राहील. तर तुम्ही हे सरबत नक्की बनवा. वेगळे वेगळे प्रकार करत राहा आणि आपल्या घरातल्यांना या सरबतांचा स्वाद द्या.
माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. प्रतिभा फिरोदियाज किचन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत एका नवीन रेसिपीसह.